हाय फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल। मी रुपाली स्वागत करते तुमचं माझ्या रुपाली फॅशन मराठी या यूट्यूब चॅनलवर। तर फ्रेंड्स, आज आपण कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग ब्लाऊज पीसवरनं मापे काढून कशी करायची ते पाहणार आहोत। तर मी उंची मोजत आहे मागच्या साईडनी शोल्डर पासून खाली खालच्या टक्स पर्यंत 13 इंच। आता छातीचं माप टाकायचं आहे। छाती उकाच्या साईडने मोजून घ्यायची आहे 9 इंच। 9 इंचात आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, बरोबर 10.5 इंच। 10.5 इंचाचे 2-3 पॉईंट करून घ्यायचे आणि त्याचा चौकोन करून घ्यायचा आहे। मी अंदाजेच घेते। 38 साईजच्या वरच्यासाठी मी शोल्डर 5.5 इंच घेते। आता आपल्याला मोंडा मोजून घ्यायचा आहे। तर मोंडा असा सरळ रेषेत बघायचा आहे किती येतो तो। 5.5 इंच येत आहे आपला मोंडा। मोंडा टाकून घ्यायचा आहे, त्याचा एक चौकोन करून घ्यायचा आहे, त्याचा एक चौकोन करून घ्यायचा आहे। गळा रुंदी टाकायची। गळा रुंदी 2.25 इंच 38 इंचाच्या वर 38 साईजच्या वर। पुढचा गळा मोजून घ्यायचा आहे। टेप अर्धा इंच वर सोडून खाली गळा मोजून घ्यायचा आहे। 6 इंच येत आहे आपला गळा। चौकोन करून घ्यायचा आणि आता आपल्याला गळ्याचा आणि मोंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे। मोंड्याचा मागच्या भागाचा शेप 1.5 इंच आणि मागच्या भागाचा 1 इंचावर आणि ह्याचा आपल्याला गोलाकार शेप देऊन घ्यायचा आहे। आपण हे दोन्ही भाग सोबतच कट करत आहोत, त्यामुळे दोन्ही भागाचा शेप सोबतच द्यायचा आहे मोंड्याचा। आता गळ्याचा शेप देऊन घ्यायचा। आता शोपट्टी मोजून घ्यायची आपल्याला। वर खाली अर्धा इंच आणि वर अर्धा इंच सोडून 3.5 इंच आपली शोपट्टी भरत आहे। दोन्हीकडे अर्धा इंच शिलाई मार्जिन मध्ये जाणार आहे, त्यामुळे 3.5 इंच घ्यायचं। 1 इंच वाढून दोन्ही पण साईडने आपल्याला शोपट्टीचं माप मोजून घ्यायचं आहे आणि दोन्ही साईडने 1 इंच वाढून घ्यायचं आहे। इकडं 3 इंच 3 आणि 3.5 ची आपली क्रॉस पट्टी किंवा शोपट्टी होत आहे। सरळ रेष ओढून त्याला शोपट्टीचा शेप देऊन घ्यायचा आहे आणि आता ब्लाऊजची कटोरी मोजून घ्यायची आहे। जेवढी ब्लाऊजची तयार कटोरी आहे तेवढीच आपल्याला मापात टाकायची आहे। कटोरी मोजत असताना पण हुकाच्या साईडचीच मोजायची। ज्या साईडने आपण हुक बसवली त्या साईडने 5.5 इंच साईडने 5.5 इंच एक पॉईंट करायचा आहे आणि गळ्याच्या साईडने वर अर्धा इंच आणि कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आपल्याला। हे बघा, अशा प्रकारे आपलं कटोरी ब्लाऊजचं माप टाकून झाले। आता आपण ह्याची कटिंग करून घेऊया। तर कटिंग करत असताना आधी आपल्याला साईडचा भाग कट करून घ्यायचा आहे। मोंड्याचा वरच्या भागाचा आकार कट करून घ्यायचा आहे। गळ्याचा शेप कट करून घ्यायचा आहे। नंतर आपल्याला मागचा गळा वाढून घ्यायचा आहे। मागचा आणि पुढचा भाग सेपरेट करायचा आहे। ही आपली बॅक साईड आहे। बॅक साईडमध्ये अर्धा इंच उंची कमी करायचं आहे, कारण आपण समोरच्या भागात 1.5 इंच उंचीत वाढून घेतलं होतं। मागच्या भागात 1 इंच वाढून घ्यावं लागतं उंचीत।
ही आपली बॅक साईड तयार झाली आहे। आता आपण पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया। सर्वात आधी शोपट्टी साईडला काढून घ्यायची आहे। कटोरी कट करायची। ही कटोरी आपल्याला दुसऱ्या पेपरवर वाढून घ्यायची आहे। समोरच्या भागाचा हा मोंड्यातला अर्धा इंचाचा भाग कट करून घ्यायचा आहे। हे आपले 3 पार्ट झाले। आता आपल्याला कटोरी वाढून घ्यायची आहे दुसऱ्या पेपरवर। हे बघा, अशा प्रकारे आपली वाढी कटोरी तयार होणार आहे। आता ही कटोरी जी आपली निघली आहे पेपरमधून, ती आहे तशी आपल्याला आखून घ्यायची आहे। जशाच्या तशी आखून घ्यायची आपल्याला आणि खालच्या साईडनी कटोरीचा मध्य काढून घ्यायचा। तिथे एक पॉइंट करायचा आहे, खाली 1.5 इंच, तीनही साईडने आपल्याला 1.5 इंच वाढून घ्यायची आहे कटोरी। वरच्या साईडला 1/2 इंच वाढून कटोरीचा शेप देऊन घ्यायचा आहे। अशा प्रकारे आपली वाढीव कटोरी तयार झालेली आहे। आता आपण याची कटिंग करू। वाढीव कटोरी तयार झाली आहे आपली। आता आपल्याला बाही कट करून घ्यायची आहे। बाही मोजत असताना आपल्याला ब्लाऊज व्यवस्थित करून ब्लाऊजची उंची आधी मोजून घ्यायची आहे बाहीची। 4.5 इंच आहे आपली उंची। आता दंडघेर मोजून घेऊया। दंडघेर आहे 5.5 इंच। हे बघा, 5.5 इंच आहे आपला दंडघेर। आता आपल्याला अस्तरच्या ब्लाऊजसाठी 1 इंच वाढून घ्यायचं आहे उंची। विदाउट अस्तरचा असेल तर 2 इंच वाढून घ्या आणि रुंदीत दंडघेरापेक्षा 2.5 इंच वाढून घ्यायचं आहे। जेवढा तुमचा दंडघेर आहे त्यात 2.5 इंच मिक्स करायचं आहे, 8 इंच। आणि आपली रुंदी घ्यायची, इथं पण उंची टाकायची। ही आपली ओपन साईड आहे। उंची टाकत असताना बंद बाजूने टाकायची। ओपन साईडच्या भागाकडनं आपल्याला 2.5 इंचावर एक पॉइंट करून बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे। अशा प्रकारे आता आपल्याला दंडघेर टाकायचे खालच्या साईडने। ओपन साईडने दंडघेर होता आपला 5.5 आणि शिलाई मारली 1.5 इंच। आणि आता कटिंग करून घ्यायची। तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। थँक्यू माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल।